तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी आता मी जिथे आहे ते सोनाळीमध्ये आणि ज्या घटनेने मंगळवारी रात्री तालुक्यात वैभवडी तालुक्यात खळबळ उडवली होती जी म्हणजे एका महिलेचा निर्गुण खून करण्यात आला त्या घटनास्थळी मी आहे। या घटनास्थळावरून आपल्याला मी त्या घटनेचा आढावा देणार आहे। मंगळवारी 8:30 वाजता या ज्या आता माझ्या पाठीमागे जे घर आहे त्या घरात एक वयोवृद्ध 65 वर्षीय वयोवृद्ध महिला राहत होती आणि तिचा निर्गुण खून करण्यात आलेला होता आणि तिचं नाव आहे जयश्री रामदास साटम अशी ती महिला आहे। ती घरात एकटीच राहत होती आणि रात्री 8:30च्या दरम्यान तिचा अज्ञात व्यक्तीने खून केलेला होता आणि ही घटना घडली ती त्याची प्रथम निदर्शनास आली ती या गावचे सरपंच भीमराव भोसले हे काही कामानिमित्त या घरी आले होते आणि ही जी महिला होती वयोवृद्ध महिला ती रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेली होती आणि त्यांनी ही प्रथमदर्शनी ही घटना पाहिल्यावर त्यांनी पोलिसांना याबाबत कळवलं आणि त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे जी फिरवली आणि ताबडतोब घटनास्थळी दाखल झाले। त्याच्यानंतर श्वान पथक इथे दाखल करण्यात आलेलं होतं आणि श्वान पथकाच्या माध्यमातून एक संशयित आरोपी आहे त्याच्यापर्यंत पोलीस रात्री पोहोचले त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि अधिक चौकशी त्याची पोलीस स्थानकात चालू आहे। जो हा खून झालेला निर्गुण खून आहे तो नेमका कशासाठी झालेला आहे त्यामागचं कारण काय हे अद्याप उलगडलेलं नाही। मात्र ज्या पद्धतीने त्या महिलेचा खून केलेला आहे तिच्या छातीवरती वार होते तसेच ती काही अंशी निवस्त्र असल्याचंही समजतं त्यामुळे याबाबत नेमका आरोपीचा काय उद्देश होता नेमकी यामागे काय कारणं आहेत ती पोलीस तपासात समोर होणार आहेत। मात्र आता आपण जिथे आहोत ती घटनास्थळ आहे आणि या घरातच ती महिला होती ती राहत होती वयवर्ष तिचं 65 होते आणि ती आपल्या घरात एकटीच राहत होती आणि काल रात्री म्हणजे मंगळवारी 8:30च्या सुमारास ही घटना घडली आहे। निर्गुणपणे तिचा खून करण्यात आलेला आहे आणि या घटनेने संपूर्ण तालुका असेल त्याचबरोबर सोनाळी गाव त्याची खळबळ माजलेली आहे। आरोपीला पोलिसांनी गजाड केलेला समजतंय मात्र त्याने कशासाठी हा खून केलेला आहे हे मात्र अद्यापपर्यंत स्पष्ट झालेलं नाही। पोलीस तपासात ते काही वेळातच स्पष्ट होईल अशी शक्यता आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।